द कोथळी टाइम्स न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत। पाहूया आजच्या दिवसभरातील घडामोडी। अंकली टोल नाक्याजवळील चेकपोस्टवरील खाकी वर्दीतील पक्षीप्रेमी किरण पुजारी। अंकली तालुका मिरज येथील जैनवाडा नजीक सांगली जिल्ह्याची कोविड प्रतिबंधासाठी चेकपोस्ट सुरू आहे। या चेकपोस्टवरील बंदोबस्तासाठी सांगली ग्रामीण पोलिसांची टीम कार्यरत आहे। 29 मे रोजी या चेकपोस्ट जवळ असलेल्या विद्युत खांबावरून शॉक लागून 2 कावळे खाली पडले। त्यातील एक कावळा जागेवर मृत्युमुखी पडला तर दुसऱ्या कावळ्याला शॉक लागल्यामुळे आकाशात झेप घेता येईना। अशा अवस्थेत सांगली पोलीस यंत्रणेमध्ये सेवा बजावणारे व अंकली चेकपोस्टवर ड्युटी करणारे किरण पुजारी उदगावचे व त्यांची टीम यांना ही घटना समजताच त्यांनी आपल्या गावातील युवकांना बोलावून मृत्युमुखी पडलेल्या पक्षाला तेथून दूर केले व जखमी असलेल्या कावळ्याला रोज भाकरी भात देऊन त्याची भूक भागवतात। किरण पुजारींसारख्या खाकी वर्दीतील माणसानं आज समाजापुढे एक आदर्श ठेवला आहे। या मनुष्यरूपी देवमाणसानं मुख्य पक्षांवर दया वात्सल्यभाव दाखवला आहे। आजही तो कावळा या अंकली चेकपोस्ट जवळ आहे, मात्र त्याच्या पंखात बळ नसल्यानं तो उडू शकत नाही। त्याच्या पंखात बळ यावं व तो कावळा पुन्हा आकाशात भरारी घ्यावा या अपेक्षेनं सांगली पोलीस यंत्रणेतील सुशांत जाधव, इम्रान रोडे, सुनील जाधव, आकाश कांबळे, आरती गायकवाड, ज्योती सरगर, मंजुश्री स्वामी ह्या टीमचे प्रयत्न सुरू आहेत। वर्दीतील पक्षीप्रेमी अवली यांना खरंच सलाम। अंकलीहून द कोथळी टाइम्ससाठी गोमटेश पाटील। द कोथळी टाइम्स न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा। ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा।